नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पुरणपोळी म्हटलं की बऱ्याच जणांना ती पचायला जड जाते, कारण पुरणपोळी बनवताना एकतर आपण मैदा वापरतो आणि हरभरा डाळ देखील वातड असते, त्यामुळे पचायला जड असते. याचमुळे बऱ्याच जणांना पुरणपोळी पचत नाही. पण आपल्या पूर्वजांनी यावरचा उपाय आपल्याला आधीच देऊन ठेवलेला आहे, फक्त आपण त्याचा वापर हल्ली थोडासा कमी केलेला आहे. बऱ्याच घरामध्ये हा पदार्थ बनवला जात नाही, तर तो पदार्थ कोणता आहे चला बघूयात. तर ही आहे गुळवणी. गुळवणीमध्ये पुरणपोळी कुस्करून खाण्याची मजा वेगळीच असते, पण हल्ली पुरणपोळी कुस्करून कोणी खात नाही. त्यामुळे काही दिवसांनी गुळवणी विस्मरणात गेलेल्या रेसिपीजमध्ये जाईल की काय असं वाटतं. पण ही गुळवणी पुरणपोळी पचवण्यासाठी फायदेशीर असते. चला तर मग ही कशी बनवायची ते पाहूयात. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी 1 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये साधारण पाऊण वाटी होईल इतका गूळ घ्यायचा, तो किसून घेतलेला आहे. हा गूळ यामध्ये घालूयात. तुम्हाला जर यापेक्षा थोडीशी गोड गुळवणी हवी असेल तर तुम्ही 1 वाटी गूळ देखील इथे घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा जाडसर कुटलेला बडीशेप टाकायचा, अर्धा चमचा सुंठ पावडर टाकायची, त्याचसोबत अर्धा चमचा वेलची पावडर आणि यामध्येच मी थोडंसं जायफळ किसलेलं होतं ते देखील यामध्ये टाकायचं. आता हे सर्व मसाले पाण्यासोबत व्यवस्थित उकळवून घ्यायचे, म्हणजे त्याचा फ्लेवर पाण्यामध्ये अगदी छान उतरला जातो. मिनिटभर याला उकळी काढायची आणि थोड्या वेळानंतर हे कोमट असताना गाळून घ्यायचं. अगदी गरम गरम असताना यामध्ये दूध घालायचं नाही, नाहीतर दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं कोमट झालं की ही गुळवणी गाळून मग यामध्ये वरून दूध घालायचं. शेवटी यावरती 1 चमचा तूप घालायचं आणि यामधून तुम्ही पुरणपोळी खाऊन पहा, अतिशय चविष्ट लागते. तर यावेळेस गुढीपाडव्याला तुम्ही पुरणपोळीसोबत गुळवणी नक्की करून पहा. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.